अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या वतीनं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे राजापूर तालुक्यात जे सर्वेक्षण येऊ घातलेलं आहे, त्या सर्वेक्षणाच्या अनुषंगानं पोलीस विभागानं कोकण रेंज, कोकण परिक्षेत्र, त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधून बंदोबस्त पोलिसांची कुमक या ठिकाणी दाखल झालेली आहे। यामध्ये 2 अतिरिक्त पोलीस अधीक्षक, 5 पोलीस उपअधीक्षक, जवळपास 125 पोलीस अधिकारी, त्याच्यामध्ये पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक या दर्जाच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे। या व्यतिरिक्त जवळपास 1800 पोलीस अंमलदार यामध्ये सहभागी असणार आहेत। ह्या बंदोबस्तासाठी 3 SRPFच्या कंपन्या पण दाखल झालेल्या आहेत। त्या 3 SRPFच्या कंपन्या उद्या साधारणतः दुपारपर्यंत जिल्ह्यामध्ये दाखल होतील। त्यांचा उपयोग आम्ही या बंदोबस्तासाठी करणार आहोत। ह्या बंदोबस्ताची पूर्वतयारी म्हणून प्रतिबंधक कारवाई करण्याच्या उद्देशानं रत्नागिरी जिल्ह्यामधील जवळपास 45 व्यक्तींना CRPCच्या कलम 144 अन्वये प्रतिबंधात्मक आदेश बजावणी करण्यात आलेले आहे। त्याचबरोबर जिथं सर्वेक्षण होणार आहे त्या भागामध्ये प्रवेश आणि तिथल्या संचाराबद्दलसुद्धा निर्बंध लादलेले आहेत आणि त्याबद्दलचे प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेले आहेत। ह्या व्यतिरिक्त काही लोकांवरती आमची नजर असून त्या लोकांच्यावरती सातत्यानं पाळत आहे। जे लोक भ्रामक कल्पना, भ्रामक समजुती आणि चुकीच्या गोष्टी पसरवतात, लोकांना चिथावणीकर वक्तव्य करतात, समाज माध्यमावरती चुकीचा मेसेज आणि भडकाऊ अशा प्रकारचे मेसेज टाकले जातात, त्याबद्दलही सातत्यानं आमची नजर आहे। सायबर आमचा जो पोलीस स्टेशन आहे ते सातत्यानं त्याच्यावरती नजर ठेवतं आहे, त्याच्यावरती वॉच ठेवतं आहे, त्याच्याबद्दलची कार्यवाही करत आहे। आणि अशा अनुषंगाने जर कोणी या जिल्ह्याची शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती अत्यंत कठोर अशा प्रकारची कारवाई केली जाईल, असा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो। पोलिसांनी ध्वजसंचलन काल रत्नागिरी शहरामध्ये केलं। आज राजापूर तालुक्यामधील काही भागांमध्ये ध्वजसंचलन केलेलं आहे। त्या ठिकाणी पोलिसांनी मार्च त्या ठिकाणी केलेला आहे आणि पोलिसांची तयारी त्या अनुषंगाने सर्वसाधारणतः स्कीम जी आहे आमची ती पूर्ण झालेली आहे। धन्यवाद। आपल्या माध्यमातून मी हे नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी कुठल्या प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये। सोशल मीडियावरती येणारी प्रत्येक गोष्ट खरीच असेल किंवा ती ऑथेंटिक असेल असे अजिबात खात्री बाळगू नये, त्याच्याबद्दलची खातरजमा करावी, त्यानंतर त्याच्यावरती विश्वास ठेवावा। त्याचबरोबर मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर अशा प्रकारच्या जर अफवा येत असतील तर त्या पोलीस विभागापर्यंत पोहोचवाव्यात आणि नागरिकांनी पोलीस विभागाला शांतता राखण्यासाठी सहकार्य करावं। नागरिकांनी जे आदेश प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत शांतता आणि सुव्यवस्था राखण्याचे, त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम 37(1)(3) अन्वये जमावबंदीचे आदेश लागू केले, ज्याच्यामध्ये 5 किंवा 5पेक्षा अधिक लोकांनी एकत्र जमू नये अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत प्रशासनाकडून, त्याचं पालन करावं। पोलीस विभाग आणि प्रशासनाला त्याच्यामध्ये सर्वांनी शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहन करू इच्छितो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।